नमस्कार, मी अंजली। तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या अंजलीज फूड मेनिया चॅनलमध्ये। सध्या हिवाळ्याचा सीझन चालू आहे आणि हिवाळ्याच्या सीझनमध्ये मटार खूप प्रमाणात मार्केटमध्ये उपलब्ध होतात। तर हिवाळ्याचा सीझन म्हटल्यावर मटार आले आणि मटारची रेसिपी तर व्हायलाच हवी। चला तर मग आज आपण मटारपासून कटलेट कसे बनवायचे ते पाहणार आहोत। मटारचे कटलेट बनवण्यासाठी मी इथे घेतलं आहे अर्धी वाटी उकडलेले मटार, त्यानंतर दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतले आहे, त्यानंतर हिरव्या मिरचीची पेस्ट, हिरवी मिरची, आलं, लसूण पेस्ट, त्यानंतर गरम मसाला 1 टेबलस्पून, मीठ चवीनुसार 1/2 टेबलस्पून, चाट मसाला किंवा आमचूर पावडर तुमच्याकडे असेल तरी चालेल, आणि 1/2 टेबलस्पून हळद। आता आपण हे सगळे इन्ग्रेडियंट्स एका मोठ्या बाउलमध्ये मिक्स करून घेऊयात। हे फ्राय केल्यानंतर खूप छान शेपमध्ये दिसतील। आता याच्यामध्ये आपण हिरवी मिरची वगैरे टाकल्यामुळे थोडंसं ते असं बाहेर होणार, पण व्यवस्थित आहे शेप। तर अशा प्रकारे आपण सर्व कटलेट बनवून घेऊयात। हे पहा, मी सर्व कटलेट कट करून घेतले आहेत। आता आपल्याला काय करायचं आहे, या कटलेटला रव्यामध्ये घोळवून म्हणजे रव्याचं एक कोटिंग देऊन त्याला आपण शॅलो फ्राय करणार आहोत। चला तर मग करून घेऊयात। हे पहा, याप्रमाणे मी सर्व रव्याचं कोटिंग याला करून घेतलं आहे। आता आपण तव्यामध्ये याला फ्राय करूया। ते जास्त तेलामध्ये सोडायचे नाही आहेत, कारण जास्त तेलामध्ये सोडले तर ते असं म्हणजे बाइंडिंग राहत नाही त्याचं, सुटतं ते तेलामध्ये। तेव्हा आपल्याला अगदी तो एक चमचा तेल घेतलं तरी चालेल, तेवढ्या तेलामध्ये आपल्याला हे कटलेट शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत। आता बघा, तुम्ही पाहू शकता फक्त इथे मध्ये तुम्हाला थोडंसं तेल दिसते, बाकी साईडने मी जास्त तेल टाकलेलं नाही आहे। तर अत्यंत कमीत कमी तेलामध्ये आपल्याला हे कटलेट करून घ्यायचे आहेत। एक हेल्दी ब्रेकफास्ट किंवा हेल्दी नाश्ता त्यानिमित्ताने आपण फारच कमी तेल वापरलेलं आहे। हे पहा, आपले कटलेट व्यवस्थित फ्राय करून छान क्रिस्पी असे झाले आहेत, रव्यामुळे त्याला क्रिस्पीनेस आला आहे। हे कटलेट तुम्ही पुदिन्याची चटणी, खोबऱ्याची चटणी, सॉस याच्या कशासोबत देखील सर्व करू शकता। हे हेल्दी आहेत, कमी तेलातले आहेत, याच्यामध्ये व्हेजिटेबल्सचा वापर केलेला आहे, तर लहान मुलांसाठी हे आवर्जून खाण्यासाठी चांगले आहेत। तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून कसे वाटले ते नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।